मित्रांनो, आज आपल्या लातूर जिल्ह्याचे परिस्थिती अशी आहे की उदगीरमध्ये जे एकूण 27 पॉझिटिव्ह केसेस होते आणि त्यामध्ये आज आपण शासनाचे एक नवीन डिस्चार्ज पॉलिसी आलेला आहे, त्यामध्ये 10 दिवस झाल्यानंतर ज्यांच्याकडे जर असिम्प्टोमॅटिक असतील मग त्यांना त्यांच्या घरी पाठवून होम क्वारंटाईन करण्याच्या अनुषंगाने ते आपण सुरू केलेले आहेत. आणि आज 11/5 तारखेला 11 लोकांना आपण जे पहिला पॉझिटिव्ह निघाले होते त्या सर्व लोकांना आपण घरी पाठवण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी कार्यवाही केलेली आहेत. मग त्यानंतर 13 तारखेला 4 लोकं, मग त्यानंतर 15 तारखेला 6 लोकं, 17 तारखेला 1 लोकं आणि 19 तारखेला 5, अशा पद्धतीनं आत्ता सध्या नियोजन आहे. आणि ज्या लोकं म्हणजे पॉझिटिव्ह झालेले आहेत, मी परत एकदा सांगतो, या सर्व लोकांच्या आरोग्य अत्यंत चांगल्या पद्धतीने आहेत, कुठलाही त्या ठिकाणी लक्षणं त्या ठिकाणी दिसत नाही, फक्त ते कोविड पॉझिटिव्ह असल्यामुळे त्यांचा उपचार आणि त्यांचा देखरेख मेडिकल हेल्थ डिपार्टमेंट त्यांच्या खाली त्या ठिकाणी देखरेखमध्ये ते सर्व लोक आहेत. आणि त्या सर्व लोकांना चांगल्या पद्धतीचा जेवण आणि त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा उपचार उदगीर सबडिव्हिजनल हॉस्पिटल आहे आणि कोविड हॉस्पिटल जे आहेत त्या लोकांच्या देखरेखखाली त्या ठिकाणी MS डॉक्टर पवारसाहेब असतील आणि त्यांचं सर्व काम करणारे ते डॉक्टर्स, नर्सेस आणि पॅरामेडिकल स्टाफ यांच्या माध्यमातून या सर्व लोकांचा अत्यंत चांगल्या पद्धतीने देखरेख केलं जातं. त्यामुळे घाबरून जाण्याचा काही विषय नाही आहे. आणि आपल्याला ॲक्च्युअल जे पहिला आठवडा आहे, तिसरा लॉकडाऊनचा शेवटचा आठवडा आपण टप्प्यामध्ये पोहोचला आहे. उदगीरमध्ये कंटेनमेंट झोन या ठिकाणी बाहेरचे लोक येऊन फ्रूट वगैरे विकत आहेत, असे तरी विकण्याचा कुठलाही परवानगी नाही. आपल्या निरीक्षण काय असतील, कुठे असतील, मला एक्झॅक्टली कळवावा आणि त्या अनुषंगाने, कारण आपण उदगीरमध्ये ड्रोनच्या मार्फत आपण त्या ठिकाणी चेक करत असतो आणि बरेच लोकांना असे वाटतं की उदगीरमध्ये रुग्ण वाढत आहे का. मला असे वाटत नाही की बरेच रुग्ण वाढत आहे, कारण हे जे काही रुग्ण आहे ते फक्त 5 परिवारातील लोक आहे आणि त्यांचा कुठं ना कुठं डायरेक्टली इनडायरेक्टली त्यांचा संबंध होते आणि त्या अनुषंगानेच त्या म्हणजे 27 केस होते आणि आता 27 11 सोडल्यानंतर आता 16 ॲक्टिव्ह केसेस आपल्याकडे त्या ठिकाणी लोक आहेत. त्यामुळे हे जे काय आहे ते 5 परिवारातील आहेत आणि त्यापेक्षा कुठल्याही कम्युनिटीमध्ये ट्रान्समिशन नाही झालेलं आहेत, हे खूप चांगल्या गोष्टी आहेत. त्यामुळे घाबरून जाण्याचा प्रश्न नाही, काळजी घेण्याचा प्रश्न आहे मित्रांनो. त्यामुळे विशेष करून उदगीरकर आपल्या घरामध्ये सुरक्षित राहा आणि आता थोडेच कालावधी आहे आणि आपल्याकडे 17-18 तारखेपर्यंत हे सर्व नील होतील जर आपण अशाच पद्धतीने फॉलो केलं तर. उदगीर येथे उपचार घेत असलेल्या कोरोनाबाधितांमध्ये किती महिला व किती पुरुष आहेत? 14 महिला आहेत आणि 13 पुरुष आहे. त्यांचा कोरोना निर्मूलनासाठी जिल्ह्याला किती निधीची आवश्यकता आहे, आपण या संदर्भात प्रस्ताव शासनाकडे पाठवला? एक्झॅक्टली आकडा असे काही सांगता येणार नाही, आपण मला आत्ता सध्या सांगता येणार नाही. ऑलरेडी आपण प्रपोजल पाठवलेला आहेत आणि जेवढ्या वस्तू आपल्याला लागतात त्या सर्व वस्तू आपल्याकडे पुरेशा उपलब्ध आहेत, कुठलाही पैशाचा कमतरता अजिबात नाही, त्यामुळे ह्या गोष्टीला निश्चिंत राहावं. सर, उदगीरनं इरफान शेख म्हणून आहे ते, त्यांनी एक प्रश्न विचारलेला आहे. पॉझिटिव्ह असलेल्याचे जे पॉझिटिव्ह आलेले रुग्ण आहेत त्यांचा रिपोर्ट नातेवाईकाला दिला जात नाही, ते असे नातेवाईकाला देण्याचा कुठलाही शासनाचा नियम नाही आहे. आणि कुठलाही पॉझिटिव्ह आला तर आम्ही त्या संबंधित व्यक्तींना सांगतो, त्याऐवजी दुसऱ्या कोणालाही सांगत नाही. कारण ज्या पद्धतीने आता तुम्ही कोणालाही कॉल केलं तर आपल्याला काय डायलर्टून येतो की त्या रुग्णाला चांगल्या पद्धतीने वागणूक मिळायला पाहिजे. बरेच वेळा त्या रुग्णाला माहिती पडून बरेच लोकांना त्यांचं नाव प्रसार करून त्यांचं बदनामी करण्याच्या यापूर्वी घटना घडलेल्या आहेत. कोणी त्याला धर्माची, कोणी जातीशी असे जोडण्याच्या अनुषंगाने प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे शासनानेच आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये सूचना दिलेल्या आहेत की कोणालाही हा डाटा उपलब्ध करून दिला जाणार नाही. आणि विशेष करून मित्रांनो, की जे 27 रुग्ण होते त्यामध्ये 11 रुग्ण आज बरे होऊन त्यांच्या घरी पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि घरी त्यांनी 14 दिवस त्या घरीच राहण्याच्या अनुषंगाने सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. त्या लोकांनी बाहेर फिरू नये
आणि त्यांच्याकडे आपलं पूर्ण लक्ष त्यांच्यावर असणार आहे. आणि अजून फक्त 16 रुग्ण आहे, ते जवळपास ते त्यांच्या सर्व लोकांची परिस्थिती चांगलं राहिलं तर 19 तारीखमध्ये सर्व रुग्ण बरं होऊन आपल्या घरी जातील. आणि जे काही जेवढं रुग्ण आहेत त्यांचं जेवढा नातेवाईक जेवढा संबंधामध्ये जेवढं लोकं होते त्या सर्व लोकांच्या जवळपास 99% लोकांचा आपण तपासणी करण्यात आलेली आहेत. त्यामुळे घाबरून जाण्याचे विषय नाही, हा कुठलाही कम्युनिटी स्प्रेड झालेली नाही आहे. जे काही जेवढं लोक होते या सर्व लोकांचं आपण खूप मोठ्या प्रमाणावर माननीय राज्यमंत्री महोदयांनी सुद्धा सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी तपासणी करावा आणि ज्यांच्या संपर्कात असलेल्या लोकांना आपण तपासणी करून ते म्हणजे आज आपले एकूण फिगर 27 - 11 आता 16 आपल्याकडे ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह केसेस त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे विशेष करून मित्रांनो, ज्या ठिकाणी उदगीर सोडून बाकी इतर ठिकाणी आणि ग्रामीण भागामध्ये अजून जास्त दक्ष राहून काम करणे गरजेचं आहे. कोणीही बाहेरून जर आला बाहेर फिरू नाही आणि बाहेर न फिरता त्यांच्या घरामध्येच राहण्याच्या अनुषंगाने आम्ही विनंती करतो. आणि स्वतःची काळजी घ्या आणि विशेष करून आपले आई बाबांच्या विशेष काळजी घ्या. घरामध्ये कोणी आजारी व्यक्ती असतील त्यांना अतिशय जास्त काळजी आपण घेतलं पाहिजे आणि तुम्ही स्वतः काळजी घ्या, एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.